एक टीचर आहेत, त्यांनी समजावून सांगले की जर आता वॉर वगैरे, म्हणजे मागल्या वेळेस ज्या पद्धतीने वॉर झाला होता त्यांच्याकडे काही अवेलेबल, म्हणजे आमच्या डिपार्टमेंट वेगवेगळ्या डिपार्टमेंट आहे आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंट मध्ये काही बंकर बॉक्स आहेत त्यांचे, जे आपण सेफ राहू शकतो तिथे. त्या पद्धतीने त्यांनी तिथे जाऊन त्यांनी कसं राहायचं, ऑक्सिजन वगैरे सर्व व्यवस्था त्यांच्याकडे अवेलेबल आहे. नमस्कार, बीबीसी मराठीमध्ये मी पराग पाठक तुमचं स्वागत करतो. रशिया आणि युक्रेन यांच्यातली परिस्थिती सध्या तणावपूर्ण आहे आणि असं म्हटलं जाते की येत्या काही दिवसांमध्ये रशिया युक्रेनवर कदाचित आक्रमण करू शकतं. तशा शक्यता आहेत, अनेक परम्युटेशन्स या संदर्भात सुरू आहेत, जागतिक घडामोडी सातत्याने घडत आहेत. याच पार्श्वभूमीवर आम्ही युक्रेनमध्ये शिकण्यासाठी गेलेल्या एका मराठमोळ्या विद्यार्थ्याशी संवाद साधतोय. एमबीबीएस करतोय पवन मेश्राम, आपण पवनशी बोलणार आहोत. पवन युक्रेनमध्ये आहे, युक्रेनमधली परिस्थिती काय आहे, त्याचं रुटीन काही चेंज झालंय का आणि त्याच्या सुरक्षे संदर्भात काय काय सुरू आहे या संदर्भात आपण पवनशी बोलणार आहोत. पवन, बीबीसी मराठीमध्ये मनपूर्वक स्वागत. आणि आम्हाला सांगशील की तू कधीपासून युक्रेनमध्ये आहेस आणि कसं आहे तिथलं वातावरण? नमस्कार, मी पवन मेश्राम अँड मी युक्रेनला मागल्या वर्षी आलेला ऑक्टोबरला. ऑक्टोबरला म्हणजे माझा फर्स्ट इयर होता अँड आता मी सेकंड इयरला दुसरा वर्ष सुरू आहे आणि जवळ लगभग मला 2 वर्ष होत आहे तिथे. ठीक आहे, या परिस्थितीमध्ये म्हणजे माझा जो रुटीन आहे, ठीक आहे, ते रुटीन म्हणजे असं चेंज झालेले आहे. आता सध्या काही मुलं इंडियासाठी निघालेले आहेत आणि काही मुलं इथं स्थानांतर आहेत. तर त्यांच्यासाठी हे आहे की जसं आता आपण पाहतो की रशिया आणि युक्रेनचा वाद सुरू आहे आणि मधामध्ये आहे अमेरिका. ठीक, अमेरिकेने आधीच ते काय आपली जी कंट्रीचे लोक आहेत, लोकल लोक, त्यांना इवॅक्युएट करायसाठी त्यांनी परमिशन दिलेली आहे. पण भारताने अजून काही तशी परमिशन आपल्याला दिली नाहीये, त्यामुळे आपण जे भारताचे लोक आहोत त्यांच्यामध्ये अँड ताणभिन निर्माण होत आहे आणि कसं करायचं बाबा. मागल्या वेळेस पण आपण तसंच बघितलं, जसं 2014 मध्ये अटॅक झाले होता रशियाच्या, त्यामध्ये पण तसंच झाला आणि ते प्रॉब्लेम क्रिएट झाली होती तिथं. त्याच पद्धतीने आता पण सुद्धा ते प्रॉब्लेम सुरू आहे आणि मुलांची अशी इच्छा आहे की भारताकडून काहीतरी रिप्लाय यावा आणि त्यांना त्यांच्या सुरक्षिततेची काही व्हावा म्हणून. पवन, तू एमबीबीएस चा स्टुडंट आहेस आणि तुझं डॉक्टरकीचं शिक्षण सुरू आहे दुसऱ्या वर्षाचं, तू सांगितलंयस. तुझं रुटीन जे आहे त्याच्यामध्ये काही बदल झालाय का या परिस्थितीमुळे? बाहेर जेव्हा तू घराच्या पडतोस किंवा तू कामाला म्हणजे शिकण्यासाठी जातोस, तेव्हा जे आजूबाजूचे लोक आहेत तिथली परिस्थिती काय, तिथलं लाईफस्टाईल जे आहे त्याच्यात काय बदल झालाय का? हो, लाईफस्टाईल मध्ये ते पण चेंज झालेले आहे. सध्या आता इथं पण कोविड वाढल्यामुळे ते त्यांचं रुटीन चेंज झालेलं आहे. त्या पद्धतीने जसं आता लोकल मार्केट वगैरे इकडे तिकडे सर्व ठिकाणी पोलीस उपलब्ध आहेत आणि जसं पण आपण कुठंही काही झाला थोडासा तरी तिथं नेमके पोलीस येतात. आणि जसं आता थोडासा पण आपण बाहेर काही सामान वगैरे घ्यायला बाहेर निघाला तर सर्व गोष्टी विचार करत आहेत. जसं आधी काय होतं इथं रुटीन, रुटीन म्हणजे इथं जसं आम्ही लोकल मार्केटला पण गेला तर काही लोक म्हणजे काही तेवढा काही प्रॉब्लेम होत नव्हता. पण आता सध्या काय प्रॉब्लेम झालेला आहे ते म्हणजे आपण कुठे मॉलमध्ये कुठे काही घ्यायला निघालो तर ते लोक आपल्याला प्रत्यक्षात विचारतात की तुम्ही कुठून आले बाबा, काय करता, तुमचे पासपोर्ट वगैरे सर्व गोष्टी, सर्व गोष्टीमध्ये केअरफुली करत आहेत म्हणजे जेणेकरून काही बाहेरचे लोक आले की नाही या पद्धतीने. पवन, तू युक्रेन मध्ये आहेस आणि ऑब्व्हियसली घरच्यांशी संपर्क तुझा नियमित होत असेल, घरच्यांचं काय म्हणणं आहे, त्यांना परत यावंसं वाटतं का, तुला काय वाटतं की आपण आता आता शिक्षण चालू आहे पण ही आता परिस्थिती बघता परत जावंसं तुला वाटतं? परिस्थिती म्हणजे काय आता ते सध्या त्यांच्या जोरावर सुरू आहे वार बद्दल अँड घरचे लोक आम्हाला दररोज कॉल करत असतात. मी नाही तर प्रत्येक मुलांना घरून कॉल येत असतो अँड ते लोक घरचे लोक म्हणत आहेत की बाबा तिथली कंडिशन काय सुरू आहे. आम्ही त्या पद्धतीने त्यांना समजावून सांगतो की कंडिशन मध्ये तेच नेमका की आमची पण अशी इच्छा आहे की जसं आमची एज्युकेशन सुरू आहे एज्युकेशन थांबायला नको पाहिजे. जसं आता मागल्या वेळेस कोविडचं पीक आलं होतं तरी त्यांनी ऑनलाईन क्लासेस सुरू ठेवली आणि एज्युकेशन चालू ठेवला, त्याच पद्धतीने यावर्षी पण आमच्या कॉलेज म्हणजे ऑनलाईन सुरू ठेवा आणि मुलांना घाबरण होऊ नये आणि ते सुखरूप घरी पोहोचावे या पद्धतीचं तरी त्यांनी काही केला पाहिजे. जसं आता तू म्हणालास की घरच्यांना अर्थातच काळजी वाटणं साहजिक आहे, तर भारताचा जो दूतावास आहे किंवा भारत सरकारकडनं जी मुलं युक्रेनमध्ये आहेत, तुम्हाला काही असा निरोप मिळालाय का किंवा परत जाण्यासंदर्भात किंवा तुम्हाला एअरलिफ्ट करण्यासंदर्भात अशी काही एक व्यवस्था योजना केलेली आहे?
नाही त्याबद्दल काही व्यवस्था अजूनपर्यंत झालेली नाही, पण मागे त्यांनी 25 डिसेंबरला काही फॉर्म वगैरे फिल करायला सांगितलं होतं की कोणकोणते स्टुडंट अँड लोकल लोक युक्रेन मध्ये आहेत, त्यांनी फॉर्म वगैरे फिल करावा बा. 31 डिसेंबर त्यांचं लास्ट डेट होतं. आम्ही फॉर्म वगैरे सर्व लोकांनी फिल केला पण अजून काही रिप्लाय आलेला नाही आहे अजून, पवन तू काय की आम्हाला परत जायचंय म्हणून. 2 वर्षांपासून साधारण युक्रेन मध्ये आहेस, तर अर्थातच आपल्याला प्रत्येकाला घराची आठवण येणं साहजिक आहे, पण आता अशी परिस्थिती आहे की तिकडची परिस्थिती थोडीशी वोलटाईल आहे, तर तुझा काय तुझ्या डोक्यात आहे की तुला परत जायची, तुझं तू काही ठरवलंयस किंवा तसा काही तू विचार करतोयस आणि त्या दृष्टीने तू तयारी सुरू केलीस का? तुम्ही जी बाकी तुझ्या बरोबर अन्य देशातली मुलं मुली असतात त्यांनी काय केलं, ते आहेत का तुझ्या बरोबर का त्यांनी काही वेगळा मार्ग स्वीकारला? नाही काही काही जसे काही काही वेगवेगळी कंट्री आहेत, काही काही लोक इथून निघाले आहेत म्हणजे ज्यांना असं वाटत आहे की आता इथं थांबणे गरजेचे नाही बाबा, ठीक आहे त्या पद्धतीने ते लोक निघालेत. आणि भारताचेही काही स्टुडंट जे विद्यार्थी आहेत ते पण निघालेले आहेत, आणि आम्हाला पण असं आता जे बाकीचे लोक म्हणजे स्टुडंट इथं थांबलेले आहेत त्यांना पण असं वाटत आहे की काहीतरी व्हावा बाबा आणि आम्ही नेमकं घरी तरी पोहोचावा, कारण आम्हाला तेवढी काळजी नाही आहे पण घरच्या लोकांना खूप काळजी आहे. नेहमी दररोज कॉल येत असतो, त्यांचा विचारत असतात काय बाबा काय सुरू आहे हे सर्व गोष्टी. म्हणून या प्रॉब्लेम पासून बाहेर निघण्यासाठी एकच म्हणजे असा आहे की आम्ही पण सुद्धा घरी पोहोचावा, घरच्यांची काळजी दूर व्हावी या पद्धतीने आम्ही तयारी सुरू आहे आमची. तू तू एमबीबीएसच्या शिक्षण घेतोयस तिकडे युक्रेनमध्ये, तर तिकडे जे स्थानिक प्रशासन आहे तुमचं तुमचं जे कॉलेज असेल त्यांच्याकडून तुम्हाला काही सूचना आहेत का की कशा पद्धतीने बाहेर पडताना काळजी घ्या किंवा काही परिस्थिती आपत्कालीन उद्भवली तर काय करा, काही काही अशी काही व्यवस्था केली आहे का, तुम्हाला काही प्रशिक्षण असं सांगितलंय का की खरंच काही उद्भवली परिस्थिती तर काय करायचं? त्यांची काही तशी प्रक्रिया दिसली नाही आतापर्यंत, आणि ते काही तेवढे क्लोजली बोलत नाही आहेत, ते म्हणजे आपल्या रुटीन मध्ये क्लास वगैरे सर्व काही शिकवतात, पण नेमका एक दिवस एक क्लास घेताना एक टीचर आहेत त्यांनी समजावून सांगली की जर आता वॉर वगैरे म्हणजे मागल्या वेळेस ज्या पद्धतीने वॉर झाला होता त्यांच्याकडे काही अवेलेबल म्हणजे आमच्या डिपार्टमेंट वेगवेगळ्या डिपार्टमेंट आहे आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंट म्हणजे काही बंकर बॉक्स आहेत त्यांचे जे आपण सेफ राहू शकतो तिथे, त्या पद्धतीने त्यांनी तिथे जाऊन त्यांनी कसं राहायचं ऑक्सिजन वगैरे सर्व व्यवस्था त्यांच्याकडे अवेलेबल आहे. पण सध्या नेमकं जसं आता एवढे विद्यार्थी आपण आहोत त्यांचे पण लोक आहेत पण तेवढे समावेश होणार नाही त्यांच्या मध्ये, पण तेवढी जसे ते आपल्या लोकांची केअर करतील त्या पद्धतीने आमची केअर होईल हे आपण सांगता येत नाही. तर आता जेव्हा तू परिस्थिती बघतोय, तुम्ही तिथे मीडिया असेल सोशल मीडिया असेल तुला कदाचित त्यांची भाषा येणार नाही, पण तिथलं जे परिस्थिती आहे तिथले पेपर्स असतील तिथले टीव्ही चॅनल्स असतील तिकडे काय, म्हणजे तिकडे आम्हाला सांगशील की तिथे तुझ्या समोरचं जे प्रसार माध्यम आहेत मीडिया आहे त्यांच्यामधनं तुझ्या समोर काय येत आहे? त्यांचं म्हणणं म्हणजे ते त्यांना पण वाटत आहे की काहीतरी वाईट होईल त्यांच्यासोबत, त्या पद्धतीने ते आपल्या तयारीला जुटलेले आहेत. जशा रशिया तिथं आपली बिल्डअप केलेली आहे तसं या पद्धतीने यांनी पण आपली दाखवलेली आहे संधी, अँड त्यांचं म्हणणं हेच आहे की जसं जो होईल ते आपण म्हणजे दटून सामना करू या पद्धतीने ते पण तयार आहेत. आणि त्यांचे जर मीडिया वगैरे गोष्टी केल्या तर ते पण त्या लाईटली नाही घेतात, सर्व पद्धतीने बरोबर करतात.